हाय फ्रेंड्स, माय किचन फूडमध्ये तुमचे स्वागत आहे। तुम्ही जर अजून हा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करा आणि नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा। चिकनच्या मॅरिनेटसाठी लागणारे साहित्य पाहू। 200 ग्रॅम बोनलेस चिकन, 3 चमचे तेल, 1 चमचा लिंबू रस, 1 चमचा मिरेपूड, 2 चमचे दही, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि लाल मिरच पावडर। आता अशा पद्धतीने लांब साइज मध्ये आपल्याला बोनलेस चिकनचे पीस कट करून घ्यायचे। आता त्यामध्ये आपण मीठ घालू, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरेपूड, अर्धा चमचा लाल मिरच पावडर, 1 चमचा लिंबू रस, 2 चमचे दही आणि 1 चमचा तेल। आता हे सर्व चांगलं मिक्स करायचंय, सर्व पीसेसला लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय। आता हे चांगलं झाले। आता हे आपल्याला 15 मिनिटांसाठी मॅरिनेटला ठेवायचंय। आता तोपर्यंत आपण इकडे रोटीसाठी लागणारा डो बनवून घेऊ। त्यासाठी आपण 2 कप मैदा घेऊ, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर, 1 चमचा बेकिंग पावडर। आता हे थोडंसं मिक्स करू। आता यामध्ये आपण 2 चमचे तूप घेऊ, सगळं लागेल असं चोळून घेऊ। आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून ते चांगलं मळायचं। थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ। आता चांगला गोळा बनत आलाय। आता आपला रोटीसाठी लागणारा डो तयार झालाय। आता आपण तो 1 तास गरम जागेवरती ठेवून देऊ। आता आपण 2 मिनिट्स फूड जर्नी पाहू। हाय, नमस्कार। 2 मिनिट फूड जर्नी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत। आज आपण एका अशा देशाची माहिती घेणार आहोत ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा शावरमा बनवला। 18th सेंचुरीमध्ये टर्की ह्या देशांनी शावरमा सगळ्यात पहिल्यांदा बनवला। त्याच्यानंतर अरब देशांनी त्याला शावरमा असं नाव दिलं। तर आज आपण टर्की या देशाची माहिती घेणार आहोत। टर्की हा ईस्टर्न युरोपियन आणि वेस्टर्न एशियन मध्ये आहे। तिकडची पॉप्युलेशन आहे 81 मिलियन। तिकडचं कॅपिटल आहे अंकारा। तिकडची करन्सी आहे टर्किश लायरा आणि तिकडची लँग्वेज आहे टर्किश। त्यांचा ब्रेकफास्ट आहे चहा, चीज, बटर, ऑलिव्ह ऑइल्स, एग्स, टोमॅटोज, कोकुंबर, जॅम, हनी, टर्किश सॉसेज विथ एग। त्यांचा स्पेशल ब्रेकफास्ट आहे मेन जे टोमॅटोज, वाटाणा, कांदा, ऑलिव्ह ऑइल आणि एग्स पासून बनवतात। कराबार सूप जो चिकन किंवा लॅम्ब चे बनवले असते। त्यांचा लंच आहे डोनर जो चिकन किंवा लॅम्ब पासून बनवलेला असतो। टर्किश पिझ्झा, मिक्स्ड मीट आणि चीज पाईड। तर इस्कंदर कबाब जो टर्की मध्ये इस्कंदर अफेंदी यांनी 18th सेंचुरी मध्ये पहिल्यांदा बनवला होता। राईस आणि बीन्स देखील त्यांच्या लंच मध्ये खाल्ला जातो। त्यांची लोकल डिश आहे कोझलेम जी स्पॅनिश चीज, पोटॅटोज आणि पार्सली पासून बनवलेली पेस्ट्री सारखी असते। बक्लावा ही एक स्वीट पेस्ट्री सारखी स्वीट डिश आहे। मेजेज ही जेवणानंतर खाल्ली जाणारी ॲपेटायझर आहे। ह्या आहेत काही टर्किश फेमस डिशेस। तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते खाली कमेंट्स मध्ये लिहा आणि हा चॅनल अजून सबस्क्राइब केला नसेल तर खाली सबस्क्राइब बटन दाबून हा चॅनल सबस्क्राइब करा। थँक्यू, बाय बाय। कशी वाटली 2 मिनिट्स फूड जर्नी? पॅन चांगला गरम झालाय, त्यामध्ये तेल घेऊन मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आता त्यामध्ये प्लेस करून घेऊ। आपल्याला चिकन शॅलो फ्राय करायचं आहे। दोन्ही साइडने आपल्याला ते चांगलं कुक करायचं।
चिकन चांगलं आपलं आता शिजत आलं, पाणी पण त्याचं सगळं आटलं गेलं. चिकन आपलं चांगलं आता गोल्डन ब्राऊन झालं. छान शिजलं गेलं. पाहू शकताय तुम्ही चिकन छान झालं. ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता इकडे आपलं डो पण छान फुलला गेला आहे, तो थोडासा आपण मळून घेऊ. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. अशा पद्धतीने गोळा करू आणि तो लाटून घेऊ. चिकट वाटलं तर थोडंसं पीठ लावू आणि लाटू. छान आपल्याला पातळ लाटायचं ते. आता आपली इकडे रोटी तयार झाली. फ्राईंग पॅन मध्ये आपण रोटी घालू. रोटी छान खालून बबल्स आलेत. पलटी करू. रोटी आता छान झाली. रोटी आता आपण बाजूला काढून देऊ. आता आपण सॅलड बनवू. त्यासाठी आपण लेट्यूस घेऊ, कांदा लांब साईजमध्ये कट केलेला, रंगीत शिमला मिरची, टोमॅटो, कोबी, काकडी पण इथे तुम्ही ॲड करू शकता. इथे मीठ घेतलंय, व्हिनेगर 2 चमचे व्हिनेगर, हे मिक्स करू. आणि ब्लॅक पेपर आहे ती थोडी क्रश करून घालूया. चांगलं मिक्स करू. आता आपलं सॅलड तयार झाले. आता रोटी बनवली होती त्यावरती आपण टोमॅटो सॉस आहे तो अशा पद्धतीने पसरून घेऊ. टोमॅटो सॉस अशा पद्धतीने लावून घेऊ. आणि आता आपण त्यावरती सॅलड बनवले ते त्यावरती असं मध्यभागी लावून घेऊ. चिकन आहे ते पण त्यावरती लावू. आता यावरती तुम्हाला आवडेल तसे सॉस घालू शकता. आपण इथे मेयोनीज सॉस घालतोय. तुम्हाला इथे हनी मस्टर्ड, परत चिली सॉस, बाकीचे आवडत असेल ते सॉस पण तुम्ही घालून अशा पद्धतीने रोल करून घेऊ. आता आपला रोल छान झालेला आहे. आपला रॅप तयार आहे. मस्त दिसतोय. आपला चिकन शॉर्मा रॅप रेडी आहे. मस्त यम्मी दिसतोय. एन्जॉय. टोमॅटो सॉस आणि मेयोनीज बरोबर सर्व करू.